ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवायची आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. या आधीच कशाला लाईक करा डाक सांगतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. मी तुमचा मित्र प्रसाद नांदावडेकर. वेलकम टू माय चॅनल वंडा द रोड ट्रिप. आज आपण माझ्या घराची पूर्ण व्हिडिओ बनवतो आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ तुमच्यावर मी शेअर करतो आहे. मला खूप आवडेल आजची पूर्ण माझं घर तुम्हाला दाखवायला, कारण मी जेवढे व्हिडिओज बनवले अजूनपर्यंत जे होम पूजा असेल काही असेल त्याच्यामध्ये मी पूर्ण माझं घर शो केलं नव्हतं. आज मी तुम्हाला पूर्ण शो करतो, कारण खूप दिवसांनी तुम्हाला बोलतो आहे मी की मी तुम्हाला माझं घर पूर्ण दाखवेल. आणि हे घराचं पूर्ण काम, इंटिरियरचं डिझायनिंगचं काम टोटली मी केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पण इंटिरियरचं कुठे तुम्हाला काम करून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही डायरेक्टली. आणि प्लीज आयडियासाठी मला तुम्ही अजिबात बोलू नका. मला जर खूप जण मला बोलतो आयडिया मला द्या, हे करा ते करा, तसं काही तुम्ही माझ्याकडून एक्सपेक्टेशन ठेवू नका अजिबात. मी प्रोफेशनली काम करतो आहे, तर मला तुम्ही प्रोफेशनल हिशोबानेच मला तुम्ही बोलवा मला. आणि सेकंड थिंग म्हणजे बाईक मॉडिफिकेशनबद्दल काय असेल तरी पण तुम्हाला मी सजेस्ट करू शकतो. तर तुम्ही त्याबद्दल पण तुम्ही माझ्याशी बोलू शकता डायरेक्टली. माझं ईमेल आय डी आहे, ते मी माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला टाकेल मी. तर तुम्ही त्यातून तुम्ही चेक करू शकता तुम्ही, आणि तिकडे तुम्ही मला मेल करू शकता जे काय असेल ते. आणि इंटिरियरबद्दल पण असेल तरी तुम्ही मला मेल करू शकता तुम्ही. तर पहिला मी आता फ्रेश होतो, कारण फ्रेश झालो नाही, जस्ट आता पाणी आलं आमच्या घरामध्ये. तर आता मी फ्रेश होतो पहिला. आणि माझं वॉटर हीटर पण बंद झालं आहे, त्याला कंप्लीट केली. आता बघू 2 दिवसानंतर ते येणार आहे, ते त्यानंतर बघू पुढचं काय ते असेल ते. पण तोपर्यंत आता मी पहिला आंघोळ करून घेतो, त्यानंतर मग देवपूजा करेल. आणि देवपूजा झाल्यानंतर मी माझ्या व्हिडिओला मी स्टार्ट करेल पूर्णपणे. तर बघा तुम्हाला आवडेल का नाही व्हिडिओ ती. पण व्हिडिओ नक्की मित्रांनो लास्टपर्यंत बघा. लास्टपर्यंत बघणार तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. नाहीतर फक्त मध्ये सोडून देत असेल तर काय तुम्हाला आवडणार नाही. आणि इंटिरियरचं जे काम केलं आहे ते खूप सुंदर चाललं आहे सर्व, तुम्हाला दिसत असेल. थोडंफार तुम्हाला मी दाखवतो आहे, पण आता पूर्ण व्हिडिओ फ्रेश झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करतो मी. तर लवकर भेटू मित्रांनो. येतो मी 5-10 मिनटामध्ये. लवकर तुम्ही थोडं वेट करा, येतो मी पटकन. मित्रांनो देवपूजा करून झाली माझी आता, तुम्ही बघा असाल तर. आता मी माझ्या व्हिडिओला मी चालू करतो आता. आणि व्हिडिओ प्लीज मित्रांनो लास्टपर्यंत बघा. आणि नक्की लाईक आणि कमेंट करायला मित्रांनो विसरू अजिबात नका. फ्रीमध्ये सर्व ते तुम्हाला, त्यात तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत तुम्हाला. तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो नक्की, घर जर आवडलं तर. आता व्हिडिओ स्टार्ट करू मित्रांनो. चला निघूया आता आपण.
तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे मी माझं पुरं घर मी मित्रांना दाखवलं आता. तुम्हाला घर नक्की माझं आवडलं असेल. इंटिरियर जेवढं काम केलं सर्व तुम्हाला आवडलं असेल. जर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण इथपर्यंत बघित असाल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही अशी नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जाईल. प्रयत्न करेल मी लवकरात लवकर चांगले व्हिडिओ टाकायचे. आणि मित्रांनो सपोर्ट करा तुम्ही पण. जर सपोर्ट करणार तर मी नक्की पुढे चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. बाकी तुम्हाला घरातली कोणती गोष्ट आवडली ही नक्की तुम्ही कमेंट सांगा मला, जेणेकरून मला पण समजेल तर काय काम मी चांगलं केलं आहे का नाही ते. आणि बाकी सर्व ठीक मित्रांनो. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.